नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आलो आपण गुरं चरवायला आपल्या शेत। ठीक आहे मागे आपण आलो आज गुरं चरवायला। अनादादाचे गुरं घेऊन आलेलो आहेत आपण। अनादादा आपल्या मागे दिसतोय। नामवंत त्यांची बैलजोडी आपण बघितली असेल आपल्या व्हिडिओमध्ये। तर आज दाखवता त्यांच्या जर्सी गाई दाखवतो, त्यांना आपण चरवायला घेऊन आलेलो आहे। तर हा एरिया आहे आमचा टोकी। टोकीवरून तुम्ही बघू शकता सर्व नजारा दिसतो। ही आपल्याकडे मारायला येते आता। गाय जास्त मस्ती करते, त्यामुळे तिच्या गळ्यात आपण एक लोंढा बांधलेला आहे। जास्त पळू नये त्यासाठी मस्ती करते इकडे। तर त्यांना आपण चरवायला घेऊन आलेलो आहे। बघा चरतायत कसे। ती जरा जास्त मस्ती करते, तिकडे नको जाऊया आपण दुसरीकडे जाऊया। दुसरी गाय बघूया, तुम्हाला दाखवतो कशी चरते ती। ह्या आहेत जर्सी गाई बाबू दादाच्या, आण्या दादाच्या। आपल्याला बघून पळतायत। तुम्ही बघत असाल आपला निसर्गरम्य देखावा। हिरवगार असं गवत खाण्यासाठी त्यांना आपण घेऊन आलो होतो। तर ते पळतात, आपण थोडं लांब जाऊया। तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो त्या टोकीवरून नजारा कसा आहे तो। तुमचा दिल एकदम खुश झाला पाहिजे। बघा मित्रांनो, टोकीवरून अख्खा पूर्ण गाव दिसतो खाली। तिकडे समोर बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्हाला दिसत आहेत। पण त्या पर्वतरांगामध्ये आपल्याला दिसतोय विशालगड। ऐतिहासिक असा विशालगड दिसतोय तुम्हाला तिकडे समोर। तिकडे बघा तुम्ही त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये जो घाट एक दिसतोय तो आहे आपला आंबा घाट, जो कोल्हापूर रत्नागिरी या दरम्यान चा जो रोड आहे तो आहे आंबा घाट, तो समोर दिसतोय। हायस्कूल कॉलेज हे बघा तिकडे एक लांब तुम्हाला दिसतंय मैदान दिसत असेल असं, ते बाजूला आहे हायस्कूल। सर्व गावातली आजूबाजूच्या गावातली मुली तिकडे शिक्षण घेण्यासाठी जातात। तुम्ही बघू शकता तिकडे आपला निसर्गरम्य देखावा। फक्त इथे गाई आहेत आणि म्हशी ज्या आहेत त्या तिकडे लांब आहेत, आपण तिकडे अजून गेलो नाही। बघू शकता मस्त असा निसर्गरम्य देखावा मित्रांनो। मित्रांनो आपण बघूया आता म्हशी कुठे गेलेल्या आहेत। तर मला वाटत नाही आपण तिथपर्यंत पोहोचू। तर हा खूप लांब आहे मित्रांनो, पण जाऊया आपण, प्रयत्न करूया आपल्या व्हिडिओमध्ये आपण त्या मशीनला टिपण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो। जाऊया आपण। तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्या मागे ही फुलं जी दिसत आहेत, ही जी फुलं दिसतात त्याला बोलतात तिरडा। तिरड्याची फुलं आहे ती, तुम्ही बघू शकता। मित्रांनो तुम्ही खाली बघत असाल, बघा आपण केवढ्या गवतातून चालतो। फुल आपल्या ढोपारपर्यंत गवत आहे इकडे। त्या गवतातून आपण चाललो आणि याच गवतामधून आपण गुरं चरवायला घेऊन आलेलो आहे। मी जरा शांत बसतो।
तर मागे आवाज आपला राष्ट्रीय पक्षी मोर, या मोराचा आवाज मित्रांनो मागून येतोय, त्यामुळे मी थोडं शांत बसतो जेणेकरून तुम्हाला आवाज नीट ऐकायला येईल. आता थोडं ओरडणं बंद झालं मित्रांनो. जसा आवाज येईल मी तुम्हाला लगेच सांगेल. बघू शकता मित्रांनो, आपण फुल गवतातून चाललो आहे. तुम्हाला मी आता त्या म्हशी दाखवतो. आपल्या वाडीमध्ये फक्त आता सध्या एकच बैलजोडी आहे. त्याने आपण सर्व शेती केली आहे आपल्या वाडीतल्या सर्वांची. त्यांच्याच म्हशी सुद्धा आहेत. त्या म्हशी चरवायला आज आपण इकडे आलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला त्यांच्या म्हशी पण दाखवतो, त्यासाठीच आपण चाललो आहे. मित्रांनो तुम्हाला आपल्या आजूबाजूला सगळं दिसत असेल, हिरवगार गवत. आणि तुम्ही वाट बघितलीत मित्रांनो तर एकदम मस्त वाटे बघा. आपण निघालोय आपल्या मशीनकडे. आता जास्त लांब आपण जात नाही, आपण तुम्हाला इथूनच दाखवतो बघा. चला जाऊया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मागे आपला निसर्ग रम्य वातावरणातला हा व्हिडिओ. एवढाच प्रयत्न करतोय की तुम्हाला असं फील झालं पाहिजे मित्रांनो की आपण त्या गवतात आपण स्वतःच चालतोय. त्यासाठी मी आज इकडे चालत आलो मित्रांनो. मित्रांनो तोपर्यंत बघत राहा आपलं वातावरण, निसर्ग रम्य वातावरण मित्रांनो. तुम्हाला सुंदर अशी फुलं दाखवतो मित्रांनो. नाव माहिती नाही आपल्याला, पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. तुम्हाला माहीत असेल त्या फुलांची नावं कमेंट्समध्ये मला पण सांगा, जेणेकरून मला पण कळेल. आपण आलेलो आहे आता. अरे म्हशी कुठे गेल्या? इकडे आहेत बैल. हेच बैल होते मित्रांनो आपण नांगरणीचा व्हिडिओ केला होता मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये हे आपले होते बैल, ज्यांनी आपल्याला खूप साथ दिली शेती करण्यामध्ये. एक शेतकऱ्याचा चांगला मित्र आहे. बघू शकता आपण लांबूनच त्याला बघूया. हाय राजा. त्याचं नाव आहे राजा. दुसरा आहे सर्जा. तिकडे आवाज येतो व्हायचा. आहे तिकडे तुम्ही बघू शकता. दुसरे दोघं पण भेटलेले आहेत आपल्याला. इथे चरायला आलेला आहे. बघू शकता खाली आता पूर्ण डोंगर उतार चालू होतो. समोर बघा मित्रांनो सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्हाला दिसत असतील. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि त्या रांगांमध्ये असलेला हा तो समोर एकदम दिसतोय. थोडीशी असा टोकाटोका दिसत आहेत. लांब असा एकदम विशालगड आहे तो. त्याच ठिकाणी आहे पावनखिंड. आणि
त्याच पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी तिथे शत्रूला त्या खिंडीमध्ये कित्येक तास ती खिंड लढवली. आपले राजे गडावर पोचत नाहीत तोपर्यंत त्यांनी ती खिंड लढवली. शत्रूला तिथे अडवून ठेवलेला होता. हे तुम्ही बघू शकता विशालगड. आणि तिकडे दिसत असेल तुम्हाला माचाळचा डोंगर दिसत असेल तुम्हाला. ते आता पर्यटन स्थळ झालेलं आहे मित्रांनो. माचाळला असा एक निसर्गरम्य असा पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. विशालगडाच्या पलीकडे तुम्ही बघाल तर मित्रांनो तिकडे आहे, ते आता इथे दिसणार नाही तुम्हाला, पण तिकडे आहे एक धरण आहे, खोर्निंको धरण म्हणून. खूप सुंदर असं धरण आहे ते. तुम्हाला मी दाखवेल, एक व्हिडिओ असेल त्याचा, तर फोटो दाखवेल त्याचा मी. निसर्गरम्य एकदम, म्हणजे तिथे जाल ना तुम्ही तर एकदम म्हणजे तुमचं मन एकदम खुश होऊन जाईल मित्रांनो. खोर्निंको धरणावरती तो व्हिडिओ पण आपण बनवू मित्रांनो तुमच्यासाठी. मला सगळ्यांना बघण्यासाठी तो व्हिडिओ आपण एकदा टाकू तिकडे आपल्या चॅनलवर. तोपर्यंत तुम्ही बघू शकता हा आपला राजा फुल गरम म्हणजे भडकलेला आहे. आणि तो आता जरा श्वास घेतो. मला वाटतं तो रागवेल बिगवेल, तर आपण इथून आता निघूया. भरोसा नाही त्यांचा, बघतोय रागाने आपल्याकडे. आपण आता निघूया. तर आपण बघितलं मित्रांनो हे निसर्गरम्य वातावरण, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्या पर्वतरांगामध्ये वसलेले आपले गड किल्ला लांबूनच दाखवला आपण. नक्कीच आपण जवळ जाऊन पण दाखवू एके दिवशी आपल्या व्हिडिओमध्ये. तर हे सर्व आपण बघितलं. मला असेच आपले व्हिडिओ आवडत असतील मित्रांनो तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून मी अजून चांगल्या पद्धतीने व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. खूप सारे देखावे दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला पण आपले व्हिडिओ बघायला खूप मजा आली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. आपल्या चॅनल, आपले यूट्यूब चॅनल कोकणी माणूस या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, याच्यावरचे व्हिडिओ बघा आणि खूप सपोर्ट करा, खूप प्रेम करा आपल्या चॅनलवर. एवढंच बोलतो मित्रांनो आणि आपला व्हिडिओ संपवतो. आपण भेटूया आपल्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप सारे व्हिडिओ मी करणार आहे मित्रांनो तुमच्यासाठी फक्त. तर आता थांबतो, सर्वांची रजा घेतो मित्रांनो. आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.